नमस्कार मित्रांनो, नाव माझं वेदांत, तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, आता सकाळचे 5 वाजता आहेत आणि आता आपण निघालो आपल्या गावाला। तब्बल 3 ते 4 महिन्यांनी मी गावाला चाललो आहे। तर मग चला सुरुवात करूया प्रवासाला। नाही मित्रांनो, आता स्टेशनवर आहे। तर ट्रेनचा टायमिंग आहे 5:45। आता 5:35 झालेत। ट्रेनचे अनाउन्समेंट झाले।
मित्रांनो आता आम्ही फायनली 9:30 वाजता पोहोचलो आहे. सकाळी 6 वाजता ट्रेनमध्ये बसलेलो. कॉलेज बॉय. मित्रांनो आता दुपारचे 11 वाजले आणि फायनली मी आता घरी पोहोचलो. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.